हाव यू हॅव येऊ हाव मला म्हण ना. हे अरे तुला काय करायचं रेकॉर्डिंग चाललंय. हा, ना. यू हॅव बीन काय रे पुढे यू हॅव बीन द ग्रेटेस्ट यू हॅव बीन द ग्रेटेस्ट फादर हॅपी फादर्स डे फ्रॉम योगेश अँड उदय. नाउ प्लीज रीड इट. सर अल्बर्ट आइन्स्टाईन. आपला इंग्लिश नाही जमत बाबा. अल्बर्ट आइन्स्टाईन जिवंत असताना नाही. आणि मी म्हणतो ना अल्बर्ट आइन्स्टाईन जिवंत झाला. नाही पकडाव बघा जाऊ जाऊ दे 400 रुपये दे. काम अरे असा फोटो छापायचा ना परत जन्मात छापायला मिळेल का. काय रे नीट अरे काही नीट पोच